नमस्कार, मी अक्षता संजय तेंडुलकर, एक भारतीय, एक महिला, भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ते आणि आई, मुलगी, सून असा बरेच रोल आहे. पण ज्या देशात मी राहते तिथे तुमच्या जात बघून तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन्स मिळतात, तुमच्या जात बघून तुम्हाला नोकऱ्या मिळतात, तुमच्या जात बघून तुम्हाला प्रमोशन्स मिळला जातं, तुम्हाला जात बघून तुम्हाला स्कॉलरशिप दिलं जातं. ज्या देशात मी ब्राह्मण म्हणून जन्मात आली आहे आणि आज मी हा व्हिडिओ केतकीसाठी करते. केतकी जे काही बोलली असेल ते चुकीचे असेल, पण तिच्यावर जे काही केसेस तुम्ही टाकतायत ते सायबर लॉच्या अंडर येते का? माझा एवढाच प्रश्न आहे. का म्हणजे आज तिच्यावर आहे, उद्या ते माझ्यावरही होऊ शकतो. मला माझ्या न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. का म्हणजे म्हणतात कानून अंधा होत आहे, पण शेवटी मला हा व्हिडिओद्वारे मुख्यमंत्रीने एवढंच सांगायचे, ज्या राज्यात नाना पटोले असतील, दीपाली सायस सारखी थर्ड ग्रेड ऍक्ट्रेस असेल, मनात आलेला मुख्यमंत्री आणि आपले नरेंद्र मोदीजींबद्दल असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींजींबद्दल असेल, देवेंद्रजींबद्दल असेल, जे काही वाटेल ते बोलतात. तुम्ही कधी ते ऍक्शन घेतलेलं आम्ही बघितलं नाही. त्यांच्या पर्सनल लाईफ बद्दल बोलता तुम्ही, कोणी काय ऍक्शन आहे, पण केतकीवर एवढे केसेस. एक काम करा, तिला डेथ पेनल्टी द्या, म्हणजे तुमच्या आत्माला कुठेतरी शांती मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कोणी असतील ना, त्यांना सगळ्यांना मी सांगेल, तिला मारून टाका, म्हणजे तुमच्या आत्माला शांती मिळेल. आणि हा जो आपला भारत देश आहे, जेव्हा आपण म्हणतो सर्व समान आहे, संविधान, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान केलं इथे आपण म्हणतो सर्व समान आहे, तर हे ब्राह्मणांना थर्ड ग्रेड ट्रीटमेंट आपल्या देशात का दिलं जातं? माझे एवढंच मुख्यमंत्रींना प्रश्न आहे. शेवटी ती एक बाई आहे. आज तिच्यावर जे अन्याय होतो उद्या कोणाच्याही स्त्रीवर होऊ शकतो. आम्ही हे पूर्ण विरोध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी अक्षता संजय तेंडुलकर, एक भारतीय, एक महिला, भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ते आणि आई, मुलगी, सून असा बरेच रोल आहे. पण ज्या देशात मी राहते तिथे तुमच्या जात बघून तुम्हाला कॉलेजमध्ये ॲडमिशन्स मिळतात, तुमच्या जात बघून तुम्हाला नोकऱ्या मिळतात, तुमच्या जात बघून तुम्हाला प्रमोशन्स मिळला जातं, तुम्हाला जात बघून तुम्हाला स्कॉलरशिप दिलं जातं. ज्या देशात मी ब्राह्मण म्हणून जन्मात आली आहे आणि आज मी हा व्हिडिओ केतकीसाठी करते. केतकी जे काही बोलली असेल ते चुकीचे असेल, पण तिच्यावर जे काही केसेस तुम्ही टाकतायत ते सायबर लॉच्या अंडर येते का? माझा एवढाच प्रश्न आहे. का म्हणजे आज तिच्यावर आहे, उद्या ते माझ्यावरही होऊ शकतो. मला माझ्या न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. का म्हणजे म्हणतात कानून अंधा होत आहे, पण शेवटी मला हा व्हिडिओद्वारे मुख्यमंत्रीने एवढंच सांगायचे, ज्या राज्यात नाना पटोले असतील, दीपाली सायस सारखी थर्ड ग्रेड ऍक्ट्रेस असेल, मनात आलेला मुख्यमंत्री आणि आपले नरेंद्र मोदीजींबद्दल असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींजींबद्दल असेल, देवेंद्रजींबद्दल असेल, जे काही वाटेल ते बोलतात. तुम्ही कधी ते ऍक्शन घेतलेलं आम्ही बघितलं नाही. त्यांच्या पर्सनल लाईफ बद्दल बोलता तुम्ही, कोणी काय ऍक्शन आहे, पण केतकीवर एवढे केसेस. एक काम करा, तिला डेथ पेनल्टी द्या, म्हणजे तुमच्या आत्माला कुठेतरी शांती मिळेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कोणी असतील ना, त्यांना सगळ्यांना मी सांगेल, तिला मारून टाका, म्हणजे तुमच्या आत्माला शांती मिळेल. आणि हा जो आपला भारत देश आहे, जेव्हा आपण म्हणतो सर्व समान आहे, संविधान, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान केलं इथे आपण म्हणतो सर्व समान आहे, तर हे ब्राह्मणांना थर्ड ग्रेड ट्रीटमेंट आपल्या देशात का दिलं जातं? माझे एवढंच मुख्यमंत्रींना प्रश्न आहे. शेवटी ती एक बाई आहे. आज तिच्यावर जे अन्याय होतो उद्या कोणाच्याही स्त्रीवर होऊ शकतो. आम्ही हे पूर्ण विरोध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.